वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ओम नमो गणराज गणपती सुरपती मंगल मूर्ती। ओम नमो गणराज गणपती। आमगेल वाशीच वो 37 इयर्साचो गणपती। आज आमी 37 इयर्स दाखोवन प्रति वर्ष नारळा शेंडी काडू येता ती। ह्या वर्ष मात्र आमी एक 4 दीस फुडें नारळा शेंडी एक 5000 नारळा शेंडी काडटाना एक नारळा दाखोवन एक गणपतीचो मुंग भायर आयला नारळा दाखोवन ताका किरीट आसा, दोळ आसा, दांत आसा आनी उजवी दिकान सोंडील आसा ताची। हें म्हाका एक विशेष म्हण दिसता। म्हळ्यार आज हांव इतली वर्स दाखोवन नारळा शेंडी काडल्या येदोळते येयली। ह्या फाटी आमगेले वेंकटरमणाल कार्णिकी कसं म्हण कळना गणपती आमगेल्या देवस्थानात 1.5 दिसांच येता। तो गणपती येवका जाल्यार नारळा भितर गणपती आयला म्हणून आमकां वाशीच्यांक भारी खुशीची। आनी आमगेलो वाशीचो गणपती म्हळ्यार हो सगळे वाशी गांवां भितर रिचेस्ट गणपती म्हणून नांव पावला। सुरपती मंगल मूर्ती पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा। ओम नमो गणराज गणपती सुरपती मंगल मूर्ती। ओम नमो गणराज गणपती सुरपती मंगल मूर्ती।
ಪಾದಾರವಿಂದಕ್ಕೆ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಆಪತ್ ಬಾಂಧವ ಅನಾಥ ರಕ್ಷಕ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ವಿದ್ಯಾರ್ಥಿರ್ಲಭತೆ ವಿದ್ಯಾಂ ಧನಾರ್ಥಿರ್ಲಭತೆ ಧನಂ ಪುತ್ರಾರ್ಥಿರ್ಲಭತೆ ಪುತ್ರಾನ್ ಮೋಕ್ಷಾರ್ಥಿರ್ಲಭತೆ ಗತಿಂ ಕಲಿಯುಗ ಅಂತೂ ಶೀಘ್ರ फलयुक्त सर्व महागणपती क्षिप्र प्रसादाय नमः म्हणते म्हणल्यानंतर तुगे सन्निधानात कोण कसं मागता की विद्यार्थीर्लभते विद्यां कोणा विद्या जावं की तांकां विद्या दिवचले कोणा धन जावं की तांकां धन दितलो कोणाक एक संतानाची अपेक्षा की ते संतान दिवचलो आणि खंयची एक इच्छा आसा ते सर्व रितीन महागणपतीक आराधन केल्यार शीघ्र भितर फल दितके गणपती स्तोत्रां सांगिल्ल्या प्रकार तुगे सन्निधानात प्रत्येक लोकांनी येवन तुगे सन्निधानात आज पर्यंत तुगे सन्निधान विशेष रितीन सेवा केले आणि प्रत्येक लोकांक काही तर काय ना एक कष्ट दुःख चिंता आसाजीची म्हणल्यानंतर प्रत्येक लोकांक तुगे सन्निधानात निवेदन केले आमगेल जीवनात अशें सर्व कष्ट दुःख चिंता दुःस्वप्न हे पूरा दूर करता देवा आणि तुगेल सन्निधानात तो प्रार्थना करून प्रसाद स्वीकार केला मात्र ना तांगेल जीवनातील सर्व कष्ट दूर करून घेनो जीवनात सुख शांती अन्न वस्त्र आभरण आदी सकल ऐश्वर्य प्राप्त करता कर्ज सगळे उद्योग व्यवसायात उन्नत स्थान मान गौरव प्राप्त करता आमगेले गौड सारस्वत समाज वृंद आजपर्यंत समाजात एक रीतीन बरे रीतीन मान मर्यादे गौरव राखून घेनो बरे रीतीन जीवन पूर्ण सगळी खंयचे कोणे पडेन तुगेल पूर्ण रक्षण प्राप्त जावका आणि हांगे वाशी देवस्थानांत तुगेल सन्निधान विशेष रीतीन आराधन करून तुगेल प्रसाद स्वीकार केले ताना कमिटीचे समितीचे ಒಟ್ಟು लोकांत एकमेकांत प्रेम विश्वास ऐक्यमत्यत्व प्राप्त करता आणि तुगेल सन्निधानांत विशेष रीतीन देहदंडन करून हो सेवा करून प्रसाद स्वीकार केले मात्रान तांगेल जीवनातील सर्व कष्ट दुःख दूर करता जन्मजन्मांतरा केले कसले कर्म विभाग दोषाचे निवारण करून घेनो देहान सुदृढ आयुष्य आरोग्य प्राप्त करता आणि के चरडो विद्याभ्यास करता जे करता सगळे विद्याभ्यास तुम्हाला स्मरणशक्ती ज्ञानशक्ती विद्याशक्ती क्रियाशक्ती मेधाशक्ती प्राप्त जावका बरे लोकांक तांगेल सहवास प्राप्त जावका कशी एक मालगडे एक सत्संप्रदाय पालन करून आज पर्यंत हे मुखार सुगून आयले की तशी जी हो तेरो तांणी मुखार सुवाचे तांकां सद्बुद्धी सत्प्रेरणा सुज्ञान प्राप्त करून प्रत्येक लोकांक हांगा देवस्थानांत देवन आम्ही सेवा केल्यार आमकां देव बरें करता म्हणून प्रत्येक लोकांक तांगेले हांगा येवन व्हॉलंटियर सेवा करता योग तुगेले अनुग्रहान प्राप्त जावका आणि तुगेले विशेष रितीन प्रार्थना की म्हळ्यार तुगेले एक मूर्तीचे नूतन रचना तांणी एक हातान घेतला आसा जाल्यार अंदू वर्सां जावची आशिल्ली ती जालना म्हणनंतर मुखा वयले गणेश चतुर्थी पर्व काला भितर तुगेले एक खंयची रूप तरी जाल्यार तुगेले एक पूर्ण अनुग्रह प्राप्त तुवें बुद्धी शक्ती प्रेरणा ज्ञान दिव घेनो बरे रितीन ते कार्य घडोवचो घेनो मुखावेल वर्सां तो एक नूतन तुगेले मूर्ती बिंब पळोवत तसले योग आमकां सर्व लोकांना प्राप्त जावका आणि तुगेले सन्निधानांत प्रार्थना हो प्रसाद स्वीकार केला मात्रान प्रत्येक लोकांक जातक उदयरिता जन्म अष्टम द्वादश स्थाने तसे दुष्टग्रह पीडा नालेरी दशा अंतर्दशा प्राणदशा सूक्ष्मदशा कालचक्रदशा मार्गेण सूचित कसले एक अरिष्ट दोष के सर्व निवारण जावका 7.5 शरती निवर पंचमा शनी निमित्तान जावचे कसले बाद असले की जी महागणपती अनुग्रहांचे पूर्ण निवारण जावका आणि तुगेल हो प्रसाद तांगेल घरांत वर निमित्तान घरांत तशी कसले एक वास्तु मालिन्य दोष उरचे परो नाले कसले एक भूत प्रेत पिशाच बाद वर नाले आमगेले एक उत्कर्ष पडोचे नाचे कोणी वैरी लोकांन केले तसले कसले एक कृत्रिम दोष मनस्ताप दोष वाग दोष कसले दोष असले की जी तुगेल हो प्रसाद घरांत वर निमित्तान सर्व दोष निवृत्ती जावं घेनो घरांत सुख शांती वास्तव स्थिरता शुभता सुदृढता अनुकूल्यता सुप्रसन्नता अतिथी अभ्यागता सेवा आज पर्यंत कशी घरांत करून आले की तसले एक योग तुगेल अनुग्रहान प्राप्त जावका आणि प्रत्येक लोकांना तांगेले जीवनांत कसं कष्ट आस की तुगेल सन्निधान निवेदन केले तेव्हा म्हणनंतर तांगेल सर्व इच्छा परिपूर्ण करून घेनो मुखावेल गणेश चतुर्थी भितर तांणी येवन सांगा की म्हणजे पूर्व वर्षांत आम्ही प्रार्थना केली आमकां देवान पुरा बरें केलें आणि आम्ही कसं मागिल्लें आसा ते सर्व हे देवान दिलें म्हणून ते कीर्ती तुगेल सन्निधानाचे अनुग्रह करून घेनो आज पर्यंत प्रत्येक लोकांना कुटुंबाचे कशी एक देवसेवा गुरुसेवा समाज सेवा ब्राह्मण सेवा करून आयले कुटुंब की ती सेवा कुटुंबाकडच्यान आचंद्रार्क पर्यंत सेवा करची शक्ती सामर्थ्य अनुकूलता कुटुंबाने उत्तरोत्तर अभिवृद्धी सर्वात उद्धार कर परमात्मा रक्षण कर बर कर गणपती बाप्पा आदि पूजित देवलंबोदरा मोदक प्रिया गुणगंभीरा आदि पूजित देवलंबोदरा मोदक प्रिया गुणगंभीरा सुखकर दुःखहर कृपाकर निरंतर सुखकर दुःखहर कृपाकर निरंतर ओम नमो गणराज गणपती सुरपति मंगल मूर्ति
ॐ नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति। देवलंबोदरा मोदक प्रिया गुणगंभीरा सुखकर दुखहर कृपाकर निरंतर सुखकर दुखहर कृपाकर निरंतर। ओम नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति। ओम नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति। गणेश सुमुख विनायक सिंधुरवर्ण गणनायक श्रीहरि चरण भकुति प्रदायक श्रीहरि चरण भकुति प्रदायक। ओम नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति। ओम नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति। पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा। पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा। पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा। पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा। पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा।